Audio Jungle. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या YouTube चॅनल स्वॅग क्रिएशन आणि मचमध्ये. तर कालच माझ्या चॅनलला 100 सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले आहेत. तर आज मी तुमच्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ घेऊन आलो आहे, हाऊ टू ब्लर बॅकग्राऊंड्स. तर आपल्याला माहितीच असेल की काही वेळेला आपल्या फोटोला ॲज एक्सपेक्टेड बॅकग्राऊंड ब्लर मिळत नाही. मग अशा वेळी आपण काय करू शकतो बॅकग्राऊंड ब्लर, किंवा हे जास्त करून आपल्यासोबत मोबाईल फोन्समध्ये काढलेल्या पिक्समध्ये जास्त करून आपल्याला बघायला मिळतं, किंवा काय वेळेला DSLRमध्ये देखील मिळायला मिळते. कारण ज्या वेळेला एफ व्हॅल्यू जास्त असते त्यावेळेला तुम्हाला बॅकग्राऊंड ब्लर जी डेप्थ ऑफ फील आहे ती कमी मिळते. तर अशा वेळी आपण ह्या प्रॉब्लेमवर काय सोल्युशन असू शकतं ते मी आज तुम्हाला सांगायचं. आणि ह्यासाठी आपल्याला फक्त आपल्या फोनची गरज लागेल. तो सो गाइस, लेट्स स्टार्ट दिस व्हिडिओ. सो गाइस, तर सर्वात प्रथम मी गॅलरीमध्ये जाऊन आपला फोटो ओपन करतो. हा बघू शकतो मी माझा फोटो. तर हा फोटो मी फोनवर क्लिक केलेला आहे सरस तुम्हाला दाखवण्यासाठी की बॅकग्राऊंडने काढलेल्या पिक्समध्ये जास्त करून करावा लागतं. सो मी तोच तशा प्रकारचा फोटो घेतला आहे. त्यातून सर्वात प्रथम आपण शेअर ऑप्शनला जाऊन आपला फोटो पिक्सार्टमध्ये ओपन करणार आहोत. पिक्सार्ट मोबाईलमध्ये तर पाहू शकता तुम्ही. फर्स्ट ऑफ ऑल माझा फोटो ओपन झालेला आहे. तर याचं बॅकग्राऊंड ब्लर करण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला हे इथे खाली असलेल्या टूल्स ऑप्शनमध्ये जावं लागेल. टूल्स ऑप्शनमध्ये गेल्यानंतर इथे तुम्हाला ऑप्शन दिसेल रिमूव्ह नावाचा. त्या रिमूव्ह नावाच्या टूलवरती गेल्यानंतर या टूल वापरण्यासाठी तुम्हाला इंटरनेट कनेक्शनची गरज लागेल. तुम्ही पाहू शकता इथे मी माझा डाटा ऑन आहे. मी साईज वगैरे ॲडजस्ट करतो आणि जस्ट आपलं जे मॉडेल आहे त्या मॉडेलला तुम्ही रफली सिलेक्ट करून घ्यायचं. परफेक्टली करायची गरज नाही, रफली सिलेक्ट करा, कसंही करा, जस्ट सिलेक्ट करून घ्या. पटकन सिलेक्ट करतो. तर पाहू शकता तुम्ही मी माझं मॉडेल सिलेक्ट करून झालं आहे. सिम्पली इथे खाली असलेल्या रिमूव्ह ऑप्शनवरती क्लिक करायचं. तर ह्या प्रोसेसला थोडा वेळ लागेल. हे पूर्णपणे तुमच्या इंटरनेट स्पीडवरती अवलंबून आहे. जर इंटरनेट स्पीड चांगली असेल तर ह्या गोष्टी पटकन होतील, नसेल तर थोडा वेळ घेईल. आता इथे जरा मध्ये राहिल्याच गोष्टी ते मी परत एकदा रिमूव्ह करून घेतो. इथे पाहू शकता मॉडेल पूर्णपणे गायब झालेलं आहे. त्यानंतर टिक करून फोटो तोच ओपन करून त्यानंतर आता जायचं तुम्हाला इफेक्ट्स ऑप्शनमध्ये. इफेक्ट्समध्ये जाऊन खाली ब्लरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला लेन्स ब्लर शोधायचा आहे. ते इथे तुम्ही बघू शकता खाली लेन्स ब्लर ओपन करायचं आहे आणि त्याची लाईटनेस आहे ती पूर्णपणे 0 ठेवायची. रेडियस तुम्ही ॲज मस्ट तुमच्यानुसार ॲडजस्ट करू शकता. तुम्हाला कितपत बॅकग्राऊंड ब्लर हवा आहे ते 0 केलात तर पूर्ण बॅकग्राऊंड ब्लर नाही गायब होईल. तर मी 25 सिलेक्टेड होतं, मी 26 करतो. फक्त एक जास्त वाढवत नाही, आहे तेवढंच राहू देतो. त्यानंतर हे झाल्यानंतर तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर परत टूल्सला जायचं आहे. त्यानंतर ॲडजस्ट टूलला जायचं आहे. थोडासा ब्राईटनेस कमी करायचा आहे, एक -3 पर्यंत, आणि क्लॅरिटी ॲड करून द्यायची तुमच्या फोटोला. त्यानंतर हे झालेलं आहे. आता टिक करायचं आहे फोटो आणि पुढचं सर्व काम तुमचं आता ड्रॉ टूलमध्ये होणार आहे. तर टिकला ड्रॉ टूलमध्ये ओपन करून घ्यायचं आहे. ड्रॉ टूलमध्ये ओपन झाल्यानंतर ते लेयर्स ऑप्शनला जायचं आहे. खालच्या साईडला आहे पहा लेयर ऑप्शन, त्या साईडला खालच्या साईडला आहे. तो लेयर्स ऑप्शनमध्ये गेल्यानंतर तो फोटोने एक तुम्हाला एम्प्टी लेअर दिसेल. एम्प्टी लेअर न ओपन करता वरती लेअर प्लसमध्ये जायचं आहे आणि एक फोटो लेअरवर क्लिक करायचं. फोटो लेअरवर क्लिक करून तोच फोटो पुनश्च एकदा ओपन करायचा. इथे पाहू शकता तोच फोटो मला अजिबात रेझोल्युशन क्रॉप अजिबात करायचं नाही, ॲज इथे स्टिक करून तो फोटो ओपन करून घ्यायचा. त्यानंतर इथे तुम्हाला ओपन झालेला दिसेल. त्यानंतर खाली इरेझरवर क्लिक करायचं आहे. इरेझरची सेटिंग ओपन करायची आहे. फर्स्टवालाच मी ब्रश चूज केलं आहे. सेटिंगमध्ये जाऊन इरेझरची हार्डनेस तुम्हाला अराउंड 85 to 90च्या आसपास ठेवायचं आहे. झुमेबिलिटी ऑन ठेवायचे आहे.
साईज तुम्ही ऑपॅसिटी 100% साईज तुम्ही आपल्यानुसार ॲडजस्ट करू शकता. सरास 1.7 ठेवतो सेट. त्यानंतर तुम्हाला जो नंतर तुम्ही फोटो ॲड केला आहे तो फोटो सिलेक्टेड ठेवायचा आहे आणि इरेज करायला सुरुवात करायची. ओके, सो बॅकग्राऊंड माझं रिमूव्ह करून झालेला आहे. सो मी ती लेअर बंद केली होती ती मी इनेबल करतो. तुम्ही ते बघू शकता मी इझिली बॅकग्राऊंडमध्ये टाकलेला आहे. सो शार्पनेस वगैरे बऱ्यापैकी आहे, तरी देखील टिक करून झाल्यानंतर तुम्हाला बॅकग्राऊंडवर दिसू शकतो की बॅकग्राऊंडवर आलेला आहे. पहिला ओरिजिनल फोटो आणि आता बॅकग्राऊंडवर टाकल्यानंतरचा फोटो. हे झाल्यानंतर लगेच तुम्ही हा फोटो सेव्ह करून पुढील एडिटिंग करू नका. तर एफेक्ट्समध्ये जाऊन यावरती तुम्ही HDR मारायला विसरू नका. HDRचा फेड तुम्ही अराउंड 90% ठेवू शकता आणि त्यानंतर शार्पन देखील मारायला विसरू नका, जे फोटोमध्ये नॅचरलिटी कायम राहील. तर पाहू शकता तुम्ही बिफोर आफ्टर फोटोचा. तर एक साध्याने सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आज पिक्सआर्टमध्ये बॅकग्राऊंड ब्लर कसं करायचं हे दाखवलेलं आहे. आय होप तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. तर जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणे माझ्या येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळेल. आणि माझ्या इन्स्टा आय डीला फॉलो करायला विसरू नका. सो गाईज, फोटो सेव्ह करण्यासाठी फक्त तुम्हाला ड्रॉ टूलमध्ये जाऊन सेव्ह इमेज करायची आहे. तर सो गाईज, थँक्स फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. गुड बाय.